दिवचले घडून हाडिल्ल्या जॉब फेराक बेस बरो प्रतिसाद मेळ्ळो। या फेरात चले आनी चलयो वांटेकार जाल्ल्यो। या वेळार मुलाखत घेतिल्ल्या कांय जाणांक ऑफर लेटरां दिली। एप्रिल 2026 भव्य नोकरी महोत्सव आपण डिचोलीकरांसाठी खास चांगल्या पद्धतीने आयोजित केलेला आहे आणि मला सांगण्यासाठी खूप आनंद होतोय की बाबा डिचोलीकरांनी या नोकरी महोत्सवासाठी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आहे आणि सकाळपासून कमीत कमी आपण 150 ते 200 लोक इथे इंटरव्ह्यू देऊन गेलेत आणि आपण त्यातले काही लगेच ऑफर लेटर पण त्यांना आपण लगेच लोकांना दिलेत। असे अजून दिवसभर हा आपला नोकरी महोत्सव चालणार आहे आणि हा प्रतिसाद बघून मला खरंच मनापासून आनंद होतोय की बाबा मी बेरोजगार लोकांसाठी काही ना काहीतरी करू इच्छितो आणि त्यांना ऑफर लेटर पण देण्यासाठी मी इच्छुक आहे। म्हणजे काही लोकांना आपण ऑफर लेटर सकाळी दिले, दुपारी पण काय देणार आहे आणि संध्याकाळी काय देणार। कसं जॉब फेअर कसं असलं? बरें आसलो। तेजी क्वेश्चन्स विचारले, इट वॉज रियली अंडरस्टँडींग म्हाका सगळें सारकें मेळ्ळें। तेज्यार गावलें म्हणून म्हाका मातशें बरें दिसता। सरान केलें तशें जातलें, फुडें कितें जाता पळय तें आमकां बऱ्या खातीर जातलें म्हणून अशें आसा। खंयच्या कंपनीन दिला ऑफर लेटर? प्रॉम्प्टन मला प्रॉम्प्टनमध्ये ऑफर गावल्यामुळे याला येऊन मी बरे फील केलं होतं। मला ऑफर लेटर मिळाली आहे प्रॉम्प्टन कंपनीचं। मला काम करायला आवडलं आहे।